झाला की आमच्याकडे कफाचा त्रास सुरू व्हायला सुरुवात होते. अशा वेळी आमच्याकडे मेथी हलीम डिंकाचे मिक्स लाडू बनवायची तयारी सुद्धा सुरू होते. असे म्हणतात की ह्या लाडवामुळे शरीराला खूप फायदे आहे. रिसर्च असे सांगते की ह्या लाडवामुळे आपला थकवा कमी होतो, अनिमियाचा जो त्रास आहे ना तोही दूर होण्यास मदत होते. आपल्या बायकांमध्ये तर रक्ताची कमतरता असतेच असते आणि सोबत असतं आपल्या हाडांचं दुखणं, ते काही वेगळं सांगायला नको. मग त्यासाठी हा उत्तम घरगुती उपाय. तुम्हाला हे लाडू मी फोडून दाखवते बघा. अजिबात असे कडक झालेले नाहीयेत, गुळाचा पाक केला तरी सुद्धा. मी इथे लाडू करते, त्यासोबत माझी मदत अजून एक कोणतरी करतोय, माझा भार्गव. बघा त्याची काय मजा चालू आहे लाडवाच्या पिठासोबत. गेल्याच आठवड्यात माझ्या भावाच्या बायकोची डिलिव्हरी झाली आणि मी लागली तयारीला. आत्या झाला तो आनंद तर आहे, बारशाची तयारी सुद्धा आहे आणि त्याचबरोबर एका लाडवाच्या तयारीला सुद्धा मी लागली आहे. ते लाडू कोणते तुम्ही आतापर्यंत गेस केलेच असणार. बरोबर, डिंक मेथी हलीम घालून केलेले पौष्टिक असे लाडू, जे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप उपयोगी असतात. या वाटीच्या साहित्याने मी सगळं सामान घेतलेलं आहे. ही अर्धी वाटी मी मेथी घेतली आहे. हे जे मखाने आहेत ना ते तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार. मला जास्त आवडतात म्हणून मी थोडे जास्त घेतले आहेत. हे बदाम, काजू आणि हे टरबूजच्या बिया सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर हे जे 3 वाटी गूळ घेतलंय ह्या वाटीच्या मापानुसार आणि 4 वाटी पीठ, गव्हाचं पीठ आहे हे. हे गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर थोडं 2-3 चमचे खसखस घेतलंय. आपलं थोडंसं 2 चमचे आपण डिंक घेतलंय, हा बघा 2 किंवा 3 चमचे म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर हे हलीम घेतलंय आणि मेथी. हे सगळं जे साहित्य मी तुम्हाला सांगितलं ना, त्या साहित्याबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला लागणार आहे, ते म्हणजे आपलं शुद्ध देसी तूप. त्या तुपाचं जे माप आहे ना, किती प्रमाणात लागणार आहे, हे मी तुम्हाला रेसिपी करता करता सांगते, कारण तुपाचं माप थोडं कमी जास्त होऊ शकतं. आता आपण ना सगळं जे कोरडं साहित्य आहे ना ते भाजून घेऊया. त्याच्यासाठी ही जाड बुडाची अशी कढई आपण घ्यायची. मंद गॅस करून घेऊया आणि आपण पहिलं खसखस भाजून घेऊया. खसखस पटकन भाजतं, जास्त वेळ नाही लागत. ठीक आहे, आता खसखस आपण काढून घेऊया. हे हलीम किंवा अलिव जे म्हणतात ना, हलीम पण म्हणतात याला, हे तडतडतात हे बघा. म्हणून ह्यांना असं ढवळायचे, भाजले की ना हे असे उडतात. जसे आपण तीळ भाजतो ना आणि तीळ कसे उडायला लागतात, तसे हे पण उडतात हे बघा. हलीम असे तडतडून उडायला लागले. आता आपण पटकन ह्याला काढून घेऊया. आता आपण ही मेथी भाजून घेऊया. आता ही मेथी आहे ना ती आपल्याला हे बघा अशी लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतली, जास्त अशी करपवायची नाही आहे. आता आपण ही सुद्धा एका भांड्यामध्ये, त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे मखाने सुद्धा आपल्याला जर असे परतून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही आहेत. आता मखाने झाले, आपण ताटात काढून घेऊया. मखाने या लाडूमध्ये घातले ना की छान असं क्रंची अशी टेस्ट येते. आता आपलं जे कोरडं साहित्य होतं ना, मेथी हलीम आणि खसखस आणि हे मखाने, हे आता भाजून झालेत. आता येणार आहे तूप. आता हा मोठा चमचा आहे ना, ते तूप मी घेतलंय, कारण हिवाळा असल्यामुळे ना हे तूप असं घट्ट होतं. बघा आता हे वितळायला लागलं, त्याच्यामुळे हे 2 मोठे चमचे तूप झालंय. आता बघा, आता त्याच्यामध्ये आपण आपले हे ड्रायफ्रुट्स, आपले हे जे बदाम, काजू आणि टरबुजाच्या बिया आहेत ना, त्या भाजून घेऊया. आता हे बघा, टरबुजाच्या बिया उडायला लागतात म्हणून जपून फटफटायला लागले. आता झालंय, आता आपण हे काढूया. आता हे डिंक आहे ना ते थोडं थोडं करून, कारण हे डिंक फुलतं म्हणून सगळं नाही, थोडं थोडं डिंक असे फ्राय करायचे आणि ते पण मंद गॅसवर, नाहीतर डिंक कच्चे राहतात आपण. आणि आता हे बघा, हे छोटे होते ना तिळासारखे, ते आता डबल साईजला झाले. स्वतः ढवळत राहायचं, हे डबल साईजने झाले. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. डिंक भाजून झाला ना, परत आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया, 1 मोठा चमचा. आता आपल्याला मेन गोष्ट करायची आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे गव्हाचं पीठ आहे ना, 4 वाटी ते भाजून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण पीठ घालूया. आता हे पीठ सुद्धा आपल्याला असं लो टू मीडियम गॅसवर ना आपल्याला हे पीठ आता
भाजून घ्यायचे आणि जेवढं जेवढं तूप लागेल ना तेवढं तेवढं तूप आपल्याला वेळोवेळी वापरायचे. खरपूस असं छान सुगंध येईपर्यंत पीठ भाजायचे. पीठ भाजते ना मी, मला हे पीठ असं कोरडं वाटतंय म्हणून मी आता एक चमचा तूप आहे ना अजून ह्याच्यामध्ये घालून घेते. परत हे परतवून घेऊया. तूप तेवढंच वापरायचं जेवढं म्हणजे ह्या पीठाला ना तूप सुटायला लागतं. बेसनचं पीठ भाजताना कसं आपल्याला ते जेव्हा पीठ तयार होत येतं तेव्हा ते पीठ असं म्हणजे जे तूप असतं ना ते असं सुटायला लागतं तेव्हा आपण समजतो ना की आता तुपाची गरज नाही. तसं ह्याचं पण आहे, गव्हाचं पीठ भाजताना तूप असं सोडायला लागतं तेव्हा समजून जायचं की आता तूप बस झालं नका घालूया. हाच तुपाचा अंदाज आहे. बघा आता पिठाने कलर बदलत चाललाय, थोडासा असा बिस्किट कलर येतो ना तसा येत चाललाय. हे असं तूप दिसतंय तुम्हाला सुटायला लागलंय. आता समजून जायचं की आपलं पीठ भाजत आलंय. तरी पण मला वाटतं जर असं तूप लागणार आहे ते मी ह्याच्यामध्ये आता घालते. हे एक चमचा तूप आहे ना ते मी अजून घालून घेते. काय झालं तुझं? आता हे बघा एवढं तूप बस, आता आपल्याला जास्त तूप घालायची गरज नाही कारण हे बघा पीठ पूर्ण पातळ झालंय. हे बघा एवढं इतपत पीठ आपल्याला भाजायचं. आपण आता हे पीठ काढून घेऊया. आता हे पीठ आपल्याला असं थोडंसं थंड होण्यासाठी पसरवून ठेवायचं आहे कारण खूप गरम आहे ना. हे जास्त थंड नाही, जरा हाताला सोसेल एवढं थंड होऊ देऊया. आता मी हा मोठा चमचा आहे ना तेवढं तूप घेते. आता ह्याच तुपामध्ये मला हे गूळ आहे ना ते वितळून घ्यायचं आहे. काय काय जण पाण्याचा वापर करतात गूळ वितळवताना, पण मी पाण्याचा वापर करत नाही, तुपामध्येच गूळ वितळून घेते. त्याने ना लाडूची चव खूप भारी येते आणि लाडू कडक होत नाही आणि गूळ खाली करपू नये ना म्हणून आपण हे असं मी ढवळते. तुम्हाला हवा असल्यास चिक्कीचा गूळसुद्धा वापरू शकता, तो सुद्धा लाडूमध्ये ना पटकन वितळतो आणि त्याचे लाडू कडक होत नाही, छान लागतात. मी हा साधाच गूळ घेतलाय म्हणजे सेंद्रिय गूळ, त्याचा कलर बघा असा ब्राउनिश आहे. हे बघा गुळाला असे बुडबुडे सुद्धा आलेत म्हणजे आपलं गूळ तयार आहे, पूर्णपणे वितळलंय. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे जे मखाने मेथी हळी अलीम जे काही म्हणतात ते खसखस जे आहे ना त्याला आता आपण मिक्सरमध्ये अशी बारीक, एकदम जास्त बारीक नाही, थोडीशी बारीक पूड करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे काजू बदाम आणि टरबूजाचे बिया आपण तळून घेतले आहेत ना त्याची सुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची. सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ना ते सुद्धा आपण ह्याच्याबरोबर थोडीशी पूड करून घेतोय. आता हे आपले डिंक जे मगाशी आपण तळून घेतले ना ते असे हाताने सुद्धा आहे बघा असे चुरा होतात हे बघा असे, पण हे चुरा केलेले छान वाटतात, वाचले ना तर चांगले लागत नाही. आता मी ह्या पेल्याच्या साह्याने उरलेले चुरा करून घेते. असं भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये आता आपण मिक्सरमधून बारीक केलेली पूड ज्यामध्ये मेथी सारे ड्रायफ्रुट्स आपण वापरले ना ती घालून घेऊया आणि त्याचसोबत डिंकसुद्धा आपण बारीक करून जो घेतला आहे ना तो व्यवस्थित एकजूट मिक्स करून घेऊया. डिंक खाल्ल्याने बाळंतीण बाईला खूप चांगलं दूध येतं आणि हाडंसुद्धा मजबूत होतात. गूळ गरम असतानाच थोडं थोडं या पिठामध्ये मिक्स करून व्यवस्थित आपण जसं पीठ मळतो ना तसं मळून घेऊया. म्हणजे गूळ लाडवामध्ये एकजीव होतील. गूळ जर जास्त थंड झालं आणि तुम्हाला वाटलं की ते कडक होत आहे तर काय नाही, ही जी आपण कढई ठेवलेली आहे ना बाजूला त्याच्यामध्ये आपण ते गूळ थोडंसं घालून घ्यायचं आणि परत थोडंसं गॅस लो करून ते वितळून घ्यायचं बस. नाही हे बघा असं गूळ जास्त थंड न होण्याच्या अगोदरच शक्यतो प्रयत्न करायचा की लाडू वळवायचा आहे. बघा असे लाडू आहे बघा आपल्याला वळवता येतात. हे बघा पिठात सर्व गोष्टी एकजीव करून आता मी लाडू दोन्ही हाताने वळवून घेते. मला एका हाताने जमत नाही ना म्हणून असं मी एका हाताने फक्त याला गोल गोल असा आकार देते. छोट्या मोठ्या साईजचे तुम्हाला जसे हवे असतील तसे लाडू तुम्ही बनवू शकता. असे हे लाडू आहेत ना अर्ध्या तासामध्ये होतात. फक्त पीठ भाजायला काय ते 10 ते 15 मिनिटं लागतात. जर तुम्हाला ती 10 ते 15 मिनिटं सुद्धा कमी करायची असतील ना तर माझ्या ताईने सांगितलेली एक टिप देते तुम्हाला. तिने काय मला सांगितलेलं, 1 किलो गहू आण ते चांगले फुलवेपर्यंत भाज, ते नेऊन चक्कीवाल्याला दे, दळून आण ते पीठ,
आणि मग त्या पिठाचे लाडू कर, म्हणजे पीठ भाजायचा जो वेळ आहे ना तो सुद्धा कमी लागतो. आता तुम्हाला हे लाडू मी फोडून दाखवतो बघा, अजिबात असे कडक झालेले नाहीयेत, गुळाचा पाक केला तरी सुद्धा. मी इथे लाडू करते, त्यासोबत माझी मदत अजून एक कोणतरी करतोय, माझा भार्गव. बघा त्याची काय मजा चालू आहे लाडवाच्या पिठासोबत. व्हेरी गुड, तुला आवडलं खा मग. गुळ वापरल्यामुळे हे लाडू अजिबात कडू होत नाही, थोडासा कडवटपणा जाणवतो पण जास्त नाही. छान असा गुळगुळीत आपला तुळतुळीत तूप असं बघा त्याच्यावर निघालं. याच्यामध्ये जास्त तूप झालं ना तरी काळजी नाही करायचं, थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं ते भाजायचं. तसे हे लाडू खरंच सांगते फसणार अजिबात नाही, कारण आपण गुळामध्ये सुद्धा गुळाचा पाक वापरलाय ना. मुलं म्हटली की लाडू जरा कडू असतील तर खायला कारकूर करतात. अशा वेळी काय, मग आपण आई तर आहोत ना, आपल्याला मुलांची काळजी, मग त्यांना खाऊ घालण्यासाठी ह्या लाडवांमध्ये आपण जरा जास्त गुळाचं प्रमाण करायचं, मग मुलंही आवडीने खातात. जरा दोन तुकडे पाव जर लाडू जरी खाल्लं तरी खूप छान, आईला समाधान की मुलांनी लाडू हे खाल्ले. आता हे पूर्ण ना 20 लाडू तयार झालेले आहेत आणि हा एक लाडू आता तिला मी दररोज सकाळी खायला सांगणार आहे आणि त्याच्याबरोबर गरम पाणी. तुम्ही सुद्धा असं करता की नाही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे असे झटपट होणारे पौष्टिक मेथीचे लाडू जे अजिबात कडू होत नाही, थोडेसे कडू होतात कारण ते कसे मेथीचा कडूपणा थोडासा राहिला पाहिजे की नाही, माणसाला प्रत्येक चव ही कळली पाहिजे म्हणून, तर हे लाडू तुम्ही सुद्धा करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे झाले. बाय बाय.